हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. मी मेघा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी. तर त्यासाठी मी पॅन गरम केलंय, त्याच्यामध्ये 1-2-3 चमचे तेल घेतलंय. तर आपण फोडणी देऊया. 1 छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घालूया. त्यानंतर लसूण घालूया. लसूण छान परतला की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. आता आपला लसूण थोडा गुलाबी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालूया. 1 छोटा चमचा हळद. त्याच्यानंतर कलरची मिरची पावडर थोडीशी. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला 2 चमचे. त्याच्यानंतर हे उकडलेले बटाटे. बटाटे आता आपले परतून झालेले आहेत. भाजी तयार झाली आहे. थोडंसं मीठ घालूया याच्यामध्ये, 1 चमचा. जसं तुम्हाला हवं तसं चवीप्रमाणे घाला. झाली आता आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण याच्यावर कोथिंबीर घालूया. आता आपण सर्व करूया. रेसिपीचं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते बघून घ्या. अशा पद्धतीने आपली बटाट्याची सुकी भाजी तयार झाली आहे. आपण पिवळी भाजी तर नेहमीच खातो, पण ही भाजी सुद्धा कांदा लसूण मसाल्यात खूप छान लागते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.